आज इथे मी आदिवासी वारली चित्रकलेविषयी जे काही इथे कार्यक्रम आयोजित करतो आहे त्याच्यासाठी परदेशी पाहुणे जसे इंग्लंडहून आलेले आहेत ते थोडंफार ते ह्याच्या कार्यक्रमाविषयी सपोर्ट करतात. परंतु मी त्यांना गेल्या 8 महिन्यापूर्वी सांगितलं होतं की माझ्या गेल्या 15 वर्षापासून मी हे करतो आहे की ही आर्ट वारली कला ही टिकली पाहिजे, जगासमोर गेली पाहिजे. इवन मी सुद्धा मागे 1-2 वेळेस लंडनला जाऊन आलो, तिथेही मी हे विचार मांडले. त्याच्यानंतर त्यांनी थोडंफार एक आमचा बॅक सपोर्ट राहील पण सगळं काही तुम्हालाच करावं लागेल असं ते बोलले. त्या माझ्या त्या म्हणण्याला मान देऊन ते आज इथे आलेत, ते माझ्याविषयी बरेचसं काही उचलायचा प्रयत्न करतात, मदत करायचा प्रयत्न करतात. परंतु मला सांगायचं की मी हे जे कार्यक्रम ठेवला आहे आज 8 तारखेपासून 8 जानेवारी ते 22 जानेवारीपर्यंत हा प्रोग्राम चाललेला, ह्याच्यामध्ये मी काही विजन ठेवलं होतं की मला हे असं करायचं आहे की ही जी कला आहे टिकली पाहिजे, पुढच्या पिढीपर्यंत गेली पाहिजे आणि त्याचा त्यांनी पूर्ण अभ्यास करून पिढ्याने पिढ्या हे कसं जतन होईल ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. नुसती पेंटिंग आम्ही करतो तेच नाही, ते त्याच्यातली कलाकुसरीच्या काही गोष्टी आहे, त्याच्यामध्ये काही सांस्कृतिक भाग आहे, बऱ्याचशा गोष्टी काय. आज पेंटिंग करताना आपण बघतोय की चित्र काढतोय, चित्र काढल्यानंतर एक वारली चित्रकला वारली चित्र म्हणून जगासमोर माणसाला म्हणजे कोणा जे कोणी समजदार आहे त्याची कदर आहे त्याच्यासमोर मांडतो. परंतु हे एक फार एक कॉमन होत चाललं की नुसती पेंटिंग. त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या आजपर्यंत संशोधनाच्या रूपाने पण बाहेर आलेल्या नाही आहेत, त्या मला बाहेर करायच्या आहेत. पेंटिंग करून सगळ्या जगाला दाखवलं काही वारली पेंटिंग आहे पण त्याच्यामध्ये काही अर्थ आहे, रस भरलेला आहे, गोष्टी आहेत, कहाण्या आहेत, काही गाणे आहेत, ह्या गोष्टी बाहेर निघत नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं की जगासमोर लोकांना दाखवलं की कुठेतरी बाजारात एक्झिबिशनच्या माध्यमातून, गॅलरीच्या माध्यमातून, एक म्युझियमच्या माध्यमातून पेंटिंग होते येतात, काही खरेदी करतात, काही बघणारे बघून जातात. परंतु हे नाही त्यांना कळत की ओरिलिटी काय आहे त्याच्यामध्ये. संस्कृती तिथे आलीच पण त्याची लाईफस्टाईल, त्यांच्यामध्ये जे काही रीतिरिवाज, परंपरा, ज्या काही गोष्टी एवढ्या चांगल्या स्वरूपाच्या आहेत त्या कशा पेटीमध्ये मांडल्या जातील आणि ते कोण करणार आहे. प्रत्यक्ष जीवन पद्धती जो जगतो आहे, जो आदिवासी जगतो आहे, ज्या भागामध्ये जगतो आहे, ज्या वातावरणात जगतो आहे, त्यांना हे माहिती असतं आणि ते मांडण्याचा प्रयत्न करतात. आणि त्याच्यासाठी ते माझा एक छोटासा प्रयत्न आहे की एवढ्या वर्षापासून मी ठरवतो की हे कुठे ते एकत्र रूपाने झालं पाहिजे. आज जगामध्ये विविध संस्थेच्या माध्यमातून, विविध गॅलरीच्या माध्यमातून ही पेंटिंग गेलेली आहे परंतु मूळ उद्देश जो आहे हा साध्य होताना दिसत नाही आहे. ह्याच्यासाठी काही जागतिक लेवलाच कार्य झालं पाहिजे असं नाही, पण लोकली किंवा प्रशासनाच्या माध्यमातून जरी थोडंफार त्यांनी हे केलं की पुढच्या पिढीसाठी जे काही ट्रेनिंग द्यायचं असेल, जे काही गोष्टी कळवायच्या असतील की ही संस्कृती अशी आहे, ही पेंटिंग अशी आहे, ह्या पेंटिंगमध्ये काय आहे, ह्याचं उगमस्थान काय, ह्याचा इतिहास काय आहे, हे जर आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यापासून त्या तरुणापर्यंत कळलं आणि त्या समाजामध्ये त्या कम्युनिटीमध्ये समजलं तर ते पेंटिंगचं पुढे वाढ होत जाईल आणि वाढ होता होता त्याचा विकास होईल आणि विकास होता होता त्यांच्या लोकांना रोजीरोटी मिळेल असं काही त्याच्यापर्यंत निर्माण करायचं आहे. आता हे पेंटिंग करताना बऱ्याचशा गोष्टी राहून जातात. कोणीतरी एखाद्या पेंटिंगला बसतो आणि फिगर पेंटिंग करतो आणि त्याला त्याच्यात कोणीतरी जाऊन कुठेतरी कॉफी करतो आणि त्याच्यानंतर कुठेतरी एक्झिबिट करतो. मूळ जो आर्ट आहे, मूळ जो आर्टिस्ट आहे त्यालाही कळत नसतं की हे माझं आर्ट कुठे एक्झिबिट होतं आहे आणि कोण खरीदतं आहे का कोण बघतो आहे हे पण माहिती नसतं. तर माझा एक उद्देश आहे की एक जागतिक लेवलचं इथे एक सेंटर व्हावं आणि हे सेंटर झाल्यानंतर प्रत्यक्ष जीवनामध्ये ॲक्टिव्हिटीज आहे, जीवन लाईफ आहे ते दिसायला पाहिजे, लाईव्हमध्ये दिसायला पाहिजे असं करण्याचा माझा प्रयत्न आहे. आज हे माझं फक्त एक विजन, एक काल्पनिक दृष्टीने इथे तयार करतो आहे आणि ही काल्पनिक दृष्टी मला भविष्यामध्ये प्रत्यक्ष साकारायचं आहे इथे आणि जेणेकरून सगळ्या माझ्या आर्टिस्ट लोकांना इथं येऊन त्यांचं कला, त्यांची पेंटिंग एक्झिबिट करता येईल. माझ्या त्या कलाकार लोकांबरोबर माझे काही संस्कृतीमधली काही लोक आहेत जसे काही गाणी गातात, कहाण्या गोष्टी सांगतात, त्यांनी इथे येऊन बसावं, दररोज कधी व्हिजिट आलं त्यांनी त्यांचं ते ऐकावं, ते बघावं आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये काही कलागुण आहे दुसऱ्या म्हणजे जसं क्राफ्टच्या गोष्टी आहे, क्राफ्ट आहेत, जसं काही
बांबूपासून काहीतरी सुपळी विणणं, टोपरी विणणं, एखादा दुधीचा आयटम असेल त्याच्या बाजून, किंवा इथं जंगली फ्रुट्स काही आहेत त्याच्यापासून काही कलाकुशी बनवून त्याच्यावर पेंटिंग वगैरे करणं, म्हणजे जेणेकरून त्यांना हस्तकला जी आहे ह्याची माहिती होईल आणि ही हस्तकला पेंटिंगच्या रूपातून बाहेर येईल. आणि बाहेर येताना एखादा व्हिजिटर इथं आला आणि बघितलं प्रत्यक्ष लाईव्ह त्यांचं, जे जसं काय आमच्या रीतिरिवाजामध्ये काही शनिवाराला काही पेंटिंग करतात, तर त्याच्यासाठी काय प्रोसेस आहे पेंटिंगमध्ये, कुडावर करतात, भिंतीवर करतात की कुठे जमिनीवर करतात, ते प्रत्यक्ष त्यांना बघायला भेटेल. दुसरी बाजूस आहे की त्याचबरोबर शनिवाराला आमचे काही ट्रॅडिशनल म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहे ते वाजवलं जातं, विशिष्ट पद्धतीने वाजवलं जातं, त्याची धून नसते, त्या पद्धतीने त्यांच्यामध्ये आनंद कसा होतो हेही प्रत्यक्ष त्या व्हिजिट लोकांना बघायला मिळेल, अनुभवायला भेटेल आणि त्याच्यामध्ये एन्जॉय करता येईल, सहभागी होता येईल. असं एक माझं आहे की इथं ह्या जमिनीमध्ये जेव्हा मी करायचं प्लॅन आहे आणि इथे वर्षा काढायला कधीतरी एका ठाने वेळेस सगळ्या आर्टिस्ट लोकांना घेऊन एक एक्झिबिशन व्हावं आणि त्या एक्झिबिशनमध्ये त्यांची जी कला आहे ती जगाला दिशावी, समजावी आणि ज्याला ज्या कलेचा ज्याला आदर आहे त्यांनी समजून घेऊन आणि त्याच्यामध्ये सहभागी व्हावे अशी माझी अपेक्षा आहे. माझा असा उद्देश आहे की शासनाने सुद्धा ह्या गोष्टी कराव्यात आणि मी एकटा इथे ह्या गोष्टीमध्ये गेल्या 15 वर्षापासून करतो आहे. मला कोणाच्याही गोष्टीचं म्हणजे सपोर्ट नसतानासुद्धा मला एक माझं जे स्वप्न आहे मला साकारायचा प्रयत्न करतो आहे. तर समाजामधल्या लोकांनी किंवा ज्या प्रशासनामधल्या लोकांनी किंवा ज्याला कलेचा आदर असणाऱ्या लोकांनी जरूर इथे भेट द्यावी आणि माझं मनोगत समजून आणि माझं काही त्याच्यामध्ये काही मला दिशा द्यायचा त्याचा प्रयत्न असेल तर जरूर द्यावी. चांगल्या गोष्टीसाठी मी त्यांचं स्वागतच करेन आणि त्याच्यानंतर हे असेच कार्यक्रम पुढच्या जमिनीसाठी चालू राहील. भविष्यामध्ये भरपूर लोकं तयार होतील, भरपूर ह्याच्यातले आर्टिस्ट तयार होतील आणि कला संस्कृती जपणूक होईल, याच्यासाठी कामाला पण लागतील. तर ही एक माझी छोटीशी सुरुवात आहे, ह्याला मला मदतीची, अनुभवायची आणि कोणाच्या सल्ल्याची गरज आहे तर जरूर त्यांनी यावं, त्याचं मी स्वागत करीन आणि त्यांच्याकडनं काही शिकायला भेटेल ते ह्यांच्याकडे शिकूनसुद्धा घेईन. माझ्या मनामध्ये काही गोष्टी आहेत ते मी त्यांच्यासमोर बोलून दाखवीन. त्याच्यामध्ये काही सुधारणा करायच्या असतील किंवा त्याच्यामध्ये काही वाटचाल करायची असेल तेही मी स्वीकारेन.